नमस्कार, आपलं स्वागत आहे। तर मी आज करणार आहे लिंबाचं लोणचं। त्यासाठी मी घेतले आहेत 21 लिंबू। पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आहेत। छान पिवळसरच लिंबू घ्यायचं। हिरवे लिंबू असलं तर व्यवस्थित लोणचं होत नाही। स्वच्छ एका सुती कपड्यावरती घालून त्याचं पाणी पुसून घेतलं आहे। बघू शकता तुम्ही, त्यात पाण्याचा अंश राहिला तर लिंबू खराब होतो, म्हणून पाणी स्वच्छ पुसून घ्यायचं त्याचं। आता हे लिंबू कोरडे झाले आहेत, तर याला चिरून 8 तुकडे करून घेतले आहेत। चारही करू शकता, तुम्हाला तुमच्या साईजनुसार करू शकता तुम्ही। मी छोटे केले आहेत म्हणजे वाया जात नाही। आता हे तुकडे आपले तयार आहेत लिंबूचे। आता याच्यावरती मसाला घालूया आपण। 3 चमचे हळद घालते आहे। 4 चमचे मीठ घालत आहे। लाल तिखट 3 चमचे घालत आहे। एक वाटी गूळ घालत आहे। मेथी पावडर 2 चमचे घालायचं आहे। मोहरी पावडर 50 ग्रॅम घालायचं आहे। आता हे सर्व मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। आता याला बाटलीमध्ये, काचेच्या बाटलीमध्ये घालून 15 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं मुरतं ते। सर्व मसाला त्या लोणच्याच्या फोडणीला लागला पाहिजे। आता बाटलीमध्ये घालून याला उन्हामध्ये ठेवायचं आहे। कडक उन्हामध्येच ठेवा, म्हणजे चांगलं मुरलं जातं ते। बघू शकता, आता आपलं लोणचं 15 दिवसांनी तयार आहे। खूप छान लागतं आणि 1-2 वर्ष तरी त्याला काही होणार नाही, व्यवस्थित टिकतं। आणि याच्यामध्ये विटामिन्स भरपूर असतात, त्यामुळे लिंबाचं लोणचं तुम्ही करून ठेवा। मुलांना खूप आवडतं आणि जास्त तुम्ही गोड पण केलं तर खूप छान लागतं। प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण। तर बघा, आपलं लोणचं किती छान दिसत आहे। करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।